बघाल तर प्लेट खूप पातळ झाला आपला, सो आपल्याला चेंज तर करणं गरजेचंच होतं. सो आपण चेंज करणार आहोत. आणि सेकंड म्हणजे आपला हा मास्टर सिलेंडर तोही खराब झाला आहे, नॉट वर्किंगमध्ये आता. तर हे दोन्ही पार्ट आज आपले रिप्लेस होणार आहे. मी अमाऊंट बसते 4085 रुपीज. नमस्कार, गेअर अप विथ रणजित या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असेल. R15चे आपण 2 पार्ट्स रिप्लेस करणार आहोत. एक बॅक डिस्क आणि दुसरा बॅक मास्टर सिलेंडर. यामाहा ओरिजिनल डिस्क बॅक साईडचा. याची आता MRP आहे वरती 1160. आपला ओरिजिनल यामाहा आणि मास्टर सिलेंडर बॅक साईडचा. याची बॉक्स MRP आहे 1856 रुपये. हे पण आपण ओरिजिनल मागवलं आहे. सो फर्स्ट कॉपी मी मिळत होती, पण बॅक ब्रेक म्हणजे हे इम्पॉर्टंट आहे गाडीसाठी. सो याच्यासाठी मी कॉम्प्रोमाइज करणार नव्हतोच. आपली सर्व्हिसिंग होते ही स्टार ऑटो पार्ट्स आणि रिपेअरमध्ये. हे लोकेशन आहे वडाळा, गणेशनगर. एक्झॅक्टली शिवशंकर नगरच्या समोर हे गॅरेज आहे. आपल्या मेकॅनिकचं इंट्रोडक्शन थोडंसं. त्यांचं नाव आहे हनुमान पटेल भाई आहे. सो आपलं पूर्ण आता काम डिस्क प्लेट चेंज करायचं आणि सेकंड आपला हा बॅक ब्रेकचा मास्टर सिलेंडर चेंज करायचा आहे. ही दोन्ही कामं आता आपण आज करणार आहोत. सो आपला आजचा वीक ऑफ आपल्या R15च्या सर्व्हिसिंगसाठी जाणार आहे. पकड़ लो क्या? नहीं गिरेगा नहीं. आपला बॅक टायर तर रिमूव्ह झालाय. सो आपला फर्स्ट रिप्लेस होणार आहे हा बॅक डिस्क. खोलना पड़ेगा. नटबोल्ट एवढे टाईट झालेत की त्यांना मग गरम करून खोलावं लागतंय. सो आम्ही गॅस वेल्डरकडे आलो. खुल गया, सब खुला है. अरे भाई खुल जाएगा. घुमा ना थोड़ा. अरे लंकिया की हार्ड हो गई. पानी पूरे जाते होगा. सो आपला हा होल्ड खूप पातळ झाला होता डिस्क. सो आपला आज डिस्क चेंज होणार आहे. आपला हा न्यू डिस्क पेंट की वजह से दिख भी नहीं पाएगा. दोन्ही बाजूने घासून हा आतमध्ये गेला. फायनली आपला डिस्क फिट झालाय. आता नेक्स्ट आहे तो मास्टर सिलेंडर फिट करण्याचा. डिस्क इज रेडी. अभी खुला है तो हो जाएगा. ड्रम रबर पण गेलेले आहेत. सो एकदाच टायर खोललेला आहे, तर आपण आता ते रिप्लेस करून घेणार आहोत. डिस्क प्लेट चेंज झाला आहे. देन आपले ड्रम रबर पण चेंज झाले. हनुमान पटेल हे आपले मॅकॅनिक जे काम करत आहेत. सो आपलं सिलेंडर ओपन होतं आहे.
काय त्याच्याबरोबर बघतो. याची MRP आहे 1856 रुपये. कारण पाहायला गेलं तर ही एवढीशीच वस्तू आहे पण ती एवढी एक्सपेन्सिव्ह आहे. असं काय आवड आपल्याला. आपला सिलेंडर तर फिट झालाय. फायनल बोल्ट लावायचे बस मग सांगेल. एक ऑइल आहे तो आपण ॲड केला की सिलेंडरचं पण फिटिंगचं काम ऑलमोस्ट डन होईल. आपण ब्रेक ऑइल टाकतोय मोतीलचं .4 मोतील .4. हे आपण ऑइल ॲड करणार आहोत. ठेवायची आहे सो थोडं पॉलिश करून फक्त फिट करतो. फायनल चेकिंग होते नंतर आपला दोन्ही काम डन असते. थैंक यू हनुमान भाई जो आप ये पूरा काम करने के लिए. चलो सगळं काम झालं आहे. आता एक टेस्ट ड्राईव्ह होईल. काय अशा अमाऊंट आहेत. मी अमाऊंट बसते 4085 रुपीज. आपल्याला 85 रुपीजचा डिस्काउंट मिळाला आहे आणि आपण 4000 पे करतोय. थँक्यू. असा होता आजचा वीक ऑफ सॅटरडे. हाफ डे तर आपला गेला आहे सर्विसमध्ये आणि बिल आहे 4000चं.